पुढील उदाहरण आहे 343 ए घन वजा 512 बी घन. आपण त्याच्या घनमूळाच्या घनाच्या स्वरूपात ते लिहून घेऊयात. घनमूळ आहे 343 ए घनचे 7 ए कंसाचं घन आपण या स्वरूपात लिहिलं आणि याला आपण 8 बी कंसाचं घन या स्वरूपात लिहिलं. तुम्हाला माहीत आहे 512चं घनमूळ 8 आहे. आता आपण स्पर्धा परीक्षा देत आहोत, आपल्याला सूत्र लिहिण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये किमती टाकण्यासाठी वेळ नाही. आपल्याला कमीत कमी स्टेप्समध्ये पायऱ्यांमध्ये हे गणित सोडवायचं आहे. आता आपण पहिले पद आणि हे दुसरे पद हे सूत्रामध्ये टाकूयात. तर पहिल्या कंसामध्ये पहिले पद 7a वजा 8b आणि दुसऱ्या कंसामध्ये पहिल्यांदा तुम्हाला पहिल्या पदाचा वर्ग करावा लागतो. 7चा वर्ग 49, एचा वर्ग ए वर्ग अधिक ह्या पहिल्या पदाचा आणि दुसऱ्या पदाचा आता आपल्याला गुणाकार करावा लागेल. सहगुणाचकाचा गुणाकार येतो 56 आणि चलाचा गुणाकार येतो ए बी अधिक दुसरे जे पद आहे 8b त्याचा वर्ग होतो 64b वर्ग. अशा पद्धतीने आपल्याला कमीत कमी वेळेमध्ये 343 ए घन वजा 512 बी घन याचे अवयव मिळालेले आहेत. फक्त आपल्याला काळजीपूर्वक प्रत्येक संख्याचे घनमूळ आणि वर्गमूळ हे सांगता आलं पाहिजे आणि तुम्हाला कमीत कमी 30 वर्ग आणि घन पाठ असले पाहिजेत. पुढील उदाहरणामध्ये 125 वाय घन वजा 1 हे गणित तुम्हाला दिलेलं आहे. हे उदाहरण तुम्हाला दिलेलं आहे. तुम्हाला याचे घनमूळ दोन्ही संख्यांचे घनमूळ आणि त्याचा घन या स्वरूपात लिहावं लागेल. 125चा घनमूळ आहे 5 आणि वाय घनचे घनमूळ वाय कंसाचा घन वजा 1चा घन या स्वरूपात आपण ते लिहून घेऊयात, कारण आपल्याला माहीत आहे 1चा घनसुद्धा 1च येतो. आता आपल्याला सूत्रामध्ये हे पहिले पद आणि दुसरे पद आपण डायरेक्टली ठेवणार आहोत. आपण वेळ वाचवण्यासाठी पहिल्या कंसामध्ये 5y वजा 1 आणि दुसऱ्या कंसामध्ये 5yचा वर्ग 25y वर्ग अधिक पहिले पद गुणिले दुसरे पद. पहिले पद आहे 5y, दुसरं आहे 1, त्यामुळे इथे फक्त 5yच उत्तर येईल अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग हा 1च येईल. अशा पद्धतीने तुम्हाला 125y घन वजा 1 याचे अवयव कमीत कमी वेळेमध्ये मिळालेले आहेत. या उदाहरणामध्ये तुम्हाला संख्या दिलेल्या आहेत 16a घन वजा 128b घन. परंतु यांचं निरीक्षण केल्यावर तुम्हाला आढळेल की या दोनही संख्या ह्या परफेक्ट क्यूब नाहीत किंवा पूर्ण घनसंख्या नाहीत. मग आपल्याला माहीत आहे की दोघांना 128 आणि 16 यांना जर दोनने भागलं तर इकडे 16ला दोनने भागल्यावर 8 उत्तर येतं आणि 128ला दोनने भागल्यावर 64 उत्तर येतं आणि ह्या दोनही संख्या घन आहेत. मग आपण घनसंख्या आहेत, मग आपण दोनने दोनही संख्यांना दोनही पदांना आपण भागूयात. 16a घनला जेव्हा आपण दोनने भागतो तेव्हा उत्तर येतं 8a घन आणि 128b घनला जेव्हा आपण दोनने भागतो तेव्हा उत्तर येतं 64/b घन. आता पुढच्या पायरीमध्ये तुम्हाला हे घनमूळाच्या घातांकाच्या स्वरूपात लिहायचं आहे, फक्त स्वरूप बदलायचं आहे. 2a कंसाचं घन वजा 64चं घनमूळ आहे 4/b आणि त्याचं कंसाचं घन या स्वरूपात आपण लिहिलं आहे, फक्त स्वरूप बदललं आहे. पुढच्या पायरीमध्ये आपल्याला आता ह्या किमती आपल्याला सूत्रामध्ये टाकायच्या आहेत. आपल्याला सर्वांना सूत्र माहीत आहे, यापूर्वी आपण भरपूर उदाहरणे बघितलेली आहेत. पहिल्या कंसामध्ये 2a वजा 4/b आणि दुसऱ्या कंसामध्ये पहिलं जे पद आहे त्याचा वर्ग 4a वर्ग अधिक पहिले पद गुणिले दुसरे पद 2a गुणिले 4/b अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग 16/b वर्ग. आता इथे फक्त सहगुणाकाचा गुणाकार होणार आहे पुढच्या पायरीमध्ये आपल्याला, परंतु इकडे कुठेही भाग जाणार नाही कोणत्याही संख्येने. मग आता आपण सोडवून घेऊयात. 2a वजा 4/b पहिल्या कंसामध्ये, दुसऱ्या कंसामध्ये 4a वर्ग अधिक 4×8a/b अधिक 16/b वर्ग. अशा पद्धतीने तुम्हाला 16a घन
वजा 128 छेद बी घनचे अवयव तुम्हाला प्राप्त झालेले आहेत।